तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यांका गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, सकाळी रोहितो माझ्या घराकडे येलो आणि सांगायला लागलो की चढणीचे मासे मित्रांनो चढलेले असतात, तर चल पकडू जाऊया. तर रोहित्या कोणीतरी दुसऱ्याने सांगले ना, आता दुसरं म्हणजे कोण तेच गो, आणि त्याच एक कोणीतरी तिसऱ्याने सांगलेलं आहे. तर चाललो आम्ही आता चढणीचे मासे. तर मित्रांनो, सकाळी तेजगो इलो घराकडे, सॉरी पहिलो इलो रोहितो आणि मासे चढले असतात खाली कोपऱ्यात. नंतर पाऊस तर एवढं काय लागत नाही, मासे काही नाही चढतील. तर तेवढ्यात तेजगो पण इलो, तेजग्याने दांडो विंडो घेतल्या ना. आणि हे बघा चलतं पुढेच, हे बघा तिथं तिकडे आपलं तिथेच असा जाऊया आणि बघूया मासे चढले. तर मित्रांनो, जसे आम्ही जागेवर जाऊन पोहोचला होतो, तर आम्ही बघितलं तर मळ्यात बरेचशी माणसं मासे पकडत होते. जर त्याच्यान बघल्या गेल्या तेजगो काठी घेऊन नुसतं धावाक लागलो पुढे. आणि नंतर मग आम्ही पुढे जाऊन बघितलं तर होतो आमचं धीरजचा भाव, त्याचं नाव असं वैभव. तर वैभवान बालडी घेतलेली आणि वैभवच्या बालडीत मात्र मित्रांनो मासे बरेचसे होते. तर त्याला सांगितले की जरा दाखव जे मासे भेटले आहेत ते. तर मग वैभवान हात घालून अशी दाखवल्यान मासे. तर मित्रांनो, मळवे नावाचं मासं ह्यो चढणीत चढलेलो होतो. तर तुम्ही बघू शकता मळवे नावाचं मासं कसं वाचवतो. तर या बघा मित्रांनो, वैभव म्हणता मी पण आत्ता चिले आणि माका आता थोडेफार भेटले असतात, तर मग तुम्ही पण सुरुवात करा पकडू. तर त्याचग्यान इला एक मित्रांनो एक मासू त्याचग्याक भेटलो. तर बघा छोटासा पोर असा मळव्याचा, छोटा म्हणजे तेवढी पण साईज बरी असा. तर मित्रांनो तिकडे बघू केला तर रोहित्याक पण मासू भेटायला लागलो. तर मित्रांनो मग आम्ही सुरुवात केला मासे पकडू, रोहितो आणि तेजगो हे तर ना मग सुरुवातच केला. आणि मित्रांनो ना पाणी उतार झार असा आणि त्याच्यात ना राहणं होत्या आणि त्याच्यात काय होईल माशांना पळूच भेटा नाही. त्यामुळे ना तुम्ही उभं एखाद्या घरवलाच ना तर इकडे आवाज तिकडे आवाज नुसतो माशांचा थडपडण्याचा आवाज आहे, म्हणजे खयचे पकडू नाही खयचो नाही. तर ह्या बघू शकता तुम्ही दोघा जण कसे झुंकतात ते. आणि हळूहळू मित्रांनो ना आमच्या वाड्यातली बायका अशी कोण ना कोण येऊक लागली हातात त्यांच्या. बघू गेला तर टोप, बालडी, पिशवी, त्याच्यानंतर असं काही ना काही बरेचसे सामान मासे ठेवूसाठी ती घेऊन येले पिशवी वगैरे. आणि नुसते धावतं तिकडनं मासे पकडूसाठी मित्रांनो. आणि अशी सगळी घुसली ना आतमध्ये, तर माशांचा पण खय पळा आणि खय नको. आणि निलो तुमका बघितला जातं तर निले जातात होती माशाची पिशवी. फक्त ते काम एकच काम येलं, तू फक्त मासे पकडूचा काम कर. त्यानंतर दद्दो इलो, राखो इलो, दोघा जण पण इले आणि दद्दो पण नुसतं धावाक लागलो. आणि इकडे दोघा जण हे बघा चिखलात कसे लोळतात ते मित्रांनो. तर मित्रांनो या मासे पकडण्याच्या नादात ना कधी आम्ही 11 वाजता येईल आणि 11चे कधी 2 वाजले समजलाच नाही. तर मित्रांनो आता मी चालले असे घरात. तर तुमका मोठे व्हिडिओ बघूच असतात, फुल व्हिडिओ बघूच असतात तर यूट्यूब चॅनलवरती माझा व्हिडिओ तुमका लवकरात लवकर बघू भेटतात. चॅनलचं नाव असा आमचा कोकण. तर मित्रांनो चला मग लवकरच भेटा येणाऱ्या फुल व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.